रताळ्यापासून बनवलेली चविष्ट अशी रताळ्याची बासुंदी किंवा रताळ्याची खीर ही रेसिपी पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। नमस्कार फ्रेंड्स, अर्पणा म्हात्रे चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण अजून एक एकादशी स्पेशल रेसिपी पाहणार आहोत आणि ती म्हणजे रताळ्याची बासुंदी किंवा रताळ्याची खीर। चला तर मग वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया। www.youtube.com/arpanamhatre. Please subscribe my channel and press the bell icon to get notifications of all my new videos. आता ही रताळ्याची बासुंदी किंवा खीर करण्यासाठी मी रताळी घेतलेली आहेत। मी ही ताजी रताळी बाजारातून आणलेली आहेत। रताळी घेताना बघून घ्यावी त्याला होल आहेत का, हिरवी पडलेली आहेत का, कारण बरेचदा रताळ्यांना होल असतात किंवा ती हिरवी पडलेली असते, मग अशी रताळी कडू लागतात। तसेच रताळ्यांना खूप माती असते, त्यामुळे ती स्वच्छ धुवून घ्यावी आणल्यानंतर। तर आता मी ही रताळी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत। यातलं एक रताळं मी हे बासुंदीसाठी वापरणार आहे, कारण हे मोठ्या आकाराचं रताळ आहे आणि अर्धा लिटर दुधाच्या बासुंदीसाठी एक रताळं पुरेसं आहे। तर आता मी ह्याचे 3 तुकडे करणार आहे आणि त्यानंतर ज्याप्रमाणे आपण बटाटे उकडून घेतो त्या पद्धतीने मी ते उकडून घेणार आहे। हे पहा, रताळं मी छान कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्या काढून शिजवून घेतलेला आहे आणि आपण सुरीने चेक करूया। हे बघा, आतपर्यंत छान शिजलेलं आहे, मऊ झालेलं आहे। आता हे थोडंसं थंड झालं की मी ह्याचं साल काढून घेणार आहे आणि त्यानंतर मी किसणीवरती ते किसून घेणार आहे। हे बघा, छान मी उकडलेलं रताळ आहे हे किसणीवरती किसून घेतलेलं आहे आणि त्याचा छान लगदा केलेला आहे। किसणीवर किसल्यामुळे छान व्यवस्थित त्याचा लगदा होतो। तसेच मी वरती किसणीवरती जो धाग्यासारखा भाग रताळ्याचा राहिलेला आहे, म्हणजे रताळ्याच्या आतमध्ये काही वेळेला धागे असतात, शेड असतात, तर तो भाग मी बाजूला काढलेला आहे आणि असा मऊ लगदा आहे हा आपण खिरीमध्ये वापरणार आहोत। आता एक खीर बनवण्यासाठी आपल्याला दूध लागणार आहे, तर मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि हे उकळून थंड केलेलं आहे। साईसकट दूध घेतलेलं आहे। त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा साजूक तूप। त्याचप्रमाणे मी घेतलेली आहे एक छोटी वाटी एवढी मिल्क पावडर। थोड्याशा दुधामध्ये मी केसर भिजवून घेतलेला आहे। ड्रायफ्रूटचे काप घेतलेले आहेत। त्याचबरोबर वेलची पूड घेतलेली आहे अर्धा चमचा आणि 1 वाटी मी साखर घेतलेली आहे, छोटी वाटी एवढी। तुम्हाला किती गोडवा हवा त्याप्रमाणे तुम्ही साखर वापरू शकता। आता एका जाड भांड्यामध्ये मी ही बासुंदी तयार करणार आहे। त्यासाठी मी हे माझ्याकडे असलेलं मातीचं भांडं घेतलेलं आहे। तुम्ही तुमच्याकडे असलेलं कोणतंही जाड भांडं घेऊ शकता। आता सगळ्यात पहिले मी हे उकळवून गार केलेलं दूध ह्यामध्ये घालते। त्यानंतर मी हे अर्धा चमचा साजूक तूप घालते। तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर तुम्ही हे स्किप केलं तरी काहीच हरकत नाही। त्यानंतर घालते मिल्क पावडर। साधारण ही 4 मोठे चमचे एवढी मिल्क पावडर आहे। तर हे छान मिक्स करून घेऊया। गॅसवर ठेवण्याआधीच आपण मिल्क पावडर मिक्स करून घेतोय, त्यामुळे गुठळ्या होणार नाहीत आणि ती व्यवस्थितपणे मिक्स होईल थंड दुधामध्ये। आता उपवासाच्या दिवशी ही बासुंदी बनवताना जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर त्यासाठी अडून राहू नका। तुम्ही हे दूध आहे हे थोडंसं जास्त घ्या आणि ते 10 ते 15 मिनिटं उकळी आल्यानंतर गॅस कमी करून सारखं ढवळत आटवून घ्या। एक 20-25% दूध आटवल्यानंतर तुम्ही त्याची खीर बनवू शकता। त्याच्यामुळे सुद्धा तुमची बासुंदी खूप छान घट्ट होईल। आता आपण मिल्क पावडर छान व्यवस्थितपणे मिक्स केलेली आहे दुधामध्ये। आता आपण हे भांडं गॅसवरती ठेवूया। आता मी हे भांडं गॅसवरती ठेवलेलं आहे आणि मीडियम गॅसवरती मी सतत ढवळत ह्या दुधाला उकळी आणणार आहे। दूध आहे ते आपलं एका बाजूला उकळते। दुधामध्ये आपण मिल्क पावडर वापरलेली आहे। मिल्क पावडरमुळे बासुंदीला खूप छान चव येते, तसेच घट्टपणा सुद्धा येतो। त्याचप्रमाणे दूध आटवण्याचा जो वेळ आहे तो सुद्धा आपला वाचतो। त्यामुळे शक्यतो मिल्क पावडर वापरावी, त्यामुळे छान दाटसर आपली बासुंदी तयार होणार आहे। समजा तुमच्याकडे मिल्क पावडर नसेलच तरच तुम्ही दूध आटवून सुद्धा ही खीर किंवा ही बासुंदी बनवू शकता। दुधाला छानपैकी उकळी आलेली आहे
आता आपण ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिले ड्रायफ्रुट्स घालून घेऊया, जे आपण किसून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे मी वेलची पूड घालणार आहे. जे मी दुधामध्ये केशर भिजवून घेतलं होतं ते सुद्धा मी घालून घेते. केशरामुळे बासुंदीला खूप छान चव येते. त्याचबरोबर मी एक छोटी वाटी एवढी साखर सुद्धा घालून घेते. छान मिक्स करून घेऊया आणि थोडा वेळ आपण हे ड्रायफ्रुट्स वगैरे आहेत ते शिजवून घेऊया आणि साखर सुद्धा तोपर्यंत विरघळेल. 1-2 मिनिटं आपण हे शिजवून घ्यायचं आहे. अधूनमधून ढवळत राहायचं आहे सतत. हे पहा, बघूनच तुम्हाला कळेल की आपली बासुंदी किती सुंदर आणि चविष्ट होणार आहे. अतिशय छान केशरमुळे रंग आलेला आहे आणि 2 मिनिटं झालेले आहेत. आपण छान ड्रायफ्रुट्स दुधामध्ये शिजवून घेतलेले आहेत. साखर सुद्धा विरघळलेली आहे. आता आपण हा जो रताळ्याचा लगदा केलेला आहे तो ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आणि छानपैकी खिरीमध्ये तो मिक्स करून घेणार आहोत. त्याच्या गुठळ्या सर्व फोडून घ्यायच्या आहेत. रताळ्याचा लगदा व्यवस्थितपणे मी ह्या दुधामध्ये मिक्स केलेला आहे आणि त्यामुळे आपली छान दाटसर अशी बासुंदी आता तयार होणार आहे. ॲक्च्युली आपला तो लगदा आहे, जे रताळा आहे ते शिजलेलंच आहे, पण तरी सुद्धा आपण 2 मिनिटं दुधाबरोबर ते शिजवून घेणार आहोत, म्हणजे त्याचा फ्लेवर छान बासुंदीमध्ये उतरेल. हे पहा, सतत हलवत 2 मिनिटं मी रताळ्याचा लगदा ह्या दुधामध्ये छानपैकी शिजवून घेतलेला आहे. जसजशी ही बासुंदी किंवा ही खीर थंड होईल तसतशी अजून घट्ट होत जाईल. अगदी छान रताळ्याचा लगदा त्या दुधामध्ये मिक्स झालेला आहे आणि आपली चविष्ट अशी रताळ्याची बासुंदी किंवा खीर तयार झालेली आहे. अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे उपवासासाठी. तुम्ही नक्की ट्राय करा. आता मी गॅस बंद करते. चविष्ट आणि पौष्टिक अशी आपली रताळ्याची बासुंदी मी छानपैकी बाउलमध्ये सर्व करते. मी बघू शकता किती सुंदर त्याला रंग आलेला आहे आणि दाटसरपणा सुद्धा खूप छान आलेला आहे. आता वरून आपण ड्रायफ्रुट्स आणि केशर घालून त्याची सजावट करूया. ही बासुंदी तुम्ही गरम किंवा थंड कशाही पद्धतीने खाऊ शकता. अगदी राजगिऱ्यांच्या पुऱ्यांबरोबर सुद्धा बासुंदी पुरीचा आस्वाद तुम्ही उपासाच्या दिवशी घेऊ शकता. तसेच फ्रीजमध्ये ठेवून थंडगार करून खाल्ली तर ती अजून सुंदर लागते, अजून चविष्ट लागते. नक्की ट्राय करा. तसेच तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्स करून कळवा. अतिशय सुंदर असा ह्या रताळ्याच्या बासुंदीचा किंवा खिरीचा सुगंध दरवळत आहे आणि खूप पौष्टिक आणि चविष्ट अशी ही खीर होते. नक्की तुम्ही ट्राय करा आणि तुम्ही करून बघितल्यावर ती कशी झाली हे मला कमेंट्स करून कळवा. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. उपवासाच्या दिवशी आपण वेगवेगळे तळणीचे पदार्थ करतो. साबुदाण्याचे वडे करतो, खिचडी करतो, आपण वेफर खातो, बटाट्याचा चिवडा खातो आणि त्यामुळे आपल्याला ऍसिडिटी सारखा त्रास उपवासाच्या दिवशी होत असतो. दिवसभर एनर्जी राहण्यासाठी जर असे छान छान पौष्टिक पदार्थ आपण करून खाल्ले तर आपला उपवास अगदी छान दिवसभर आपण एनर्जेटिक राहून करू शकतो. तर ही उपवासाची खीर किंवा ही बासुंदी तुम्ही नक्की ट्राय करा. या एकादशीला तसेच श्रावण महिन्यामध्ये जेव्हा वेगवेगळे उपवास येतात तेव्हा तुम्ही ही नक्की करू शकता. तसेच तुम्हाला मी उपवासाचे पौष्टिक असे काकडीचे थालीपीठ सुद्धा दाखवलेले आहे. ती रेसिपी सुद्धा तुम्ही पाहिली नसेल तर नक्की पाहून घ्या. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तसेच एंड स्क्रीनला सुद्धा व्हिडिओ आहे. तसेच अर्पणा म्हात्रे चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन असते ती सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.